सकाळी 11 वाजता कोकण भूमी TBI फाउंडेशन सेंटर या कोकणातल्या पहिल्या इन्क्युबेशन सेंटरचं उद्घाटन केंद्रीय मंत्री सन्मान्य राणे साहेब यांच्या हस्ते होणार आहे। या कार्यक्रमासाठी SSPM इंजिनिअरिंग कॉलेजच्या अध्यक्षा सौ नीलम राणे, उपाध्यक्ष सन्मान्य निलेश राणेजी आणि अन्य प्रमुख मान्यवर तिथे उपस्थित राहणार आहेत। कॉलेजचे आमचे प्रिन्सिपल गांगल सर, ॲडमिनिस्ट्रेशन हेड आमचे संतेश राव राणे, या सगळ्यांनी एकत्र मिळून कोकण भूमी TBI फाउंडेशन सेंटरचं उद्घाटन आम्ही 9 एप्रिलला करत आहोत। सदरचं बिझनेस इन्क्युबेशन सेंटर हे भारत सरकारचं मान्यता प्राप्त आहे। सदरच्या इन्क्युबेशन सेंटर हे MSME विभागाच्या अंतर्गत होश इन्स्टिट्यूट म्हणून नोंदणीकृत आहे। या अंतर्गत MSME विभागा माध्यमातून जाहीर होणाऱ्या विविध योजनाकरिता लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा व मार्गदर्शन या सर्वांचा सदर इन्क्युबेशन सेंटरमध्ये लाभ घेता येईल। जिल्ह्यातील नवीन उद्योजकांना या सेंटरमार्फत विविध योजनांची माहिती प्राप्त करून त्यांना लागणारे आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन देण्यात येईल। म्हणजे कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्या पुढे उदाहरण जिल्हा बँकमधून मदत असेल ते सगळ्याचं मार्गदर्शन या सेंटरच्या माध्यमातून होणार आहे। आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी जिल्ह्यातले सर्वात नवीन उद्योजकांना किंबहुना कोकण पट्ट्यातले सर्वच नवीन उद्योजकांना या इन्क्युबेशन सेंटरचा जास्तीत जास्त लाभ त्यांनी घ्यावा असं आवाहन आपल्या माध्यमातून ह्या निमित्ताने करेन। कोरोना नंतरचा जो कालावधी होता तेव्हा असंख्य नवीन उद्योजक उभे राहायला पाहत होते, त्याच्यामध्ये कोकणामध्येही होते। पण नेमकं अशा पद्धतीची जी संकल्पना आहे ती डेव्हलप कशी करायची, त्याला मार्गदर्शन कसं मिळवायचं, त्याला लागणारा जो इन्फ्रास्ट्रक्चर असतो जो इन्क्युबेशन सेंटरमध्ये उपलब्ध असतो, आपण सगळेजण त्या दिवशी याल तर आपल्याला दिसेल तो सगळ्याचा सगळा इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तिथे उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून कोणालाही नवीन संकल्पना सुरू करायची असेल, उद्योग सुरू करायचा असेल तर सगळा लागणारा जो बॅकअप ज्याला आपण म्हणतो तो ह्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये उपलब्ध असेल। म्हणून ह्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती आणि आवाहन मी नवीन उद्योजकांना करेन। दुसरी जी माझी घोषणा आहे, कणकवली, देवगड, वैभववाडी ह्या मतदारसंघामध्ये
असंख्य वेळी आपण पाहतो किंवा ऐकतो जेव्हा मुली शाळेकडे जातात तेव्हा कधी कधी ग्रामीण भागामध्ये त्या मुलींना शाळेकडे पोचण्याची अडचण होते. शाळेत नेमकं पोचायचं कसं? कधी कधी जास्त लांब शाळा असल्यामुळे पालक त्या मुलीला शाळेकडे पाठवत नाहीत. कधी कधी शाळेतून यायला उशीर लागेल म्हणून अंधारातून परत घरी चालून जायला लागल्यामुळे असंख्य पालक असे, कुटुंबीय असे निर्णय घेतात की मुलीला शाळेत पाठवण्याची गरज आहे का? मग त्याच्यामध्ये सुरक्षेचं कारण असेल किंवा अन्य कारण असेल, आणि त्याच्यामुळे त्या मुलीचं शैक्षणिक वर्ष वाया जातं. कुठल्या कुठल्या परिस्थितीमध्ये तर ते शिक्षणातून पण त्या मुली वंचित राहतात. आता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिलांची लोकसंख्या जास्त आहे, पण नुसतं लोकसंख्या जास्त असून फायदा नाही. पण जोपर्यंत आपण त्यांना योग्य शिक्षण देत नाही, दोन हाताला काम देत नाही, किंवा शिक्षणाला प्रोत्साहन देत नाही, तोपर्यंत ह्या मुलींचं भविष्य बनणार नाही किंवा आकार घेणार नाही. म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडी 10 एप्रिल सन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक महत्त्वाच्या संकल्पाची सुरुवात मी करतोय. मी आपल्या जिल्हा परिषद शैक्षणिक अधिकाऱ्यांकडून, खात्याच्या संबंधित लोकांकडून माझ्या बैठका झाल्या आणि त्या बैठकातून मी काही आकडे त्यांच्याकडून मागवले, जेणेकरून मला खऱ्या अर्थाने कळून दे की प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही शाळेमध्ये आपल्या इथे किती मुली शिकतात, आणि ह्या अशा मुलींना ज्यांना खऱ्या अर्थाने शाळेकडे जायला अडचण होते, कधी कधी आर्थिक सक्षम कुटुंब नसतं किंवा दुसरं कौटुंबिक कारणं असतात, आणि त्यामुळे त्या मुली शिक्षणाकडून वंचित राहतात. म्हणून अशा सगळ्या गरजू मुलींना, परत सांगतो, गरजू मुलींना त्यांची यादी मी मागवलेली आहे. माझ्याकडे प्राथमिक शाळेची यादी आली आहे, माध्यमिक शाळेची यादी काही दिवसात येईल. या सगळ्या मुलींना मी माझ्या वतीने या 10 एप्रिलपासून मी सायकल त्यांना भेट देणार आहे. 2 चाकी सायकल माझ्याकडून मी त्यांना सुपूर्द करणार आहे. ती मुलगी त्या शाळेत शिकेपर्यंत